म्याव म्याव असा येतो आवाज. तू घाबरला, पण तू काय मस्ती केलीस का? नाही नाही. काय तुला घाबरायची गरजच नाहीये. आके पुलिस पोलीस आले तर ते कोणाला तरी दुसऱ्याला पकडतील. बुआजी बुवाजीला पकडतील किंवा अक्षरला पकडतील ना. नाही बुआजी बुवाजीला पकडणार. अव्यान तेवढा गुडबॉसारखा वागला. आज तू कोणाला पण मारलंस का? कोणाला तरी तू नाही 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 मारलंस. आणि पापी दिलीस का? लोक तू प्रेमाने सगळ्यांना पापी दिलीस ना. मम्मम पण छान केलंस तू आज ना. What mom? मम्मम केलं ना तसं काही. डोसा खाल्ला. Mom नाही थुकलं नाही. व्हेरी गुड. आता जेवणार तू मम्मम? बघ, तुझ्यासाठी नाही ते बुवाजी ते पोलीस तुझ्यासाठी नाही येणार पकडायला. घाबरायची गरजच नाही तुला. ओके. लेट गेला दू I need you put it कोणाला केलं डुशून तू? पुलिस पोलीसला नको करू. पोलीस आपल्याला हेल्प करतात. बुवाजीला कर डुशून. हा, मग कसं केलं बुवाजीने? डुशून केल्यानंतर रव्याने असं पडला. हो ग माझं. कसं केलं? असं आले पोलीस.